खिलार महाराष्ट्राची शान चॅनलचे इंस्टाग्राम रील ॲप आजच फॉलो करा. नमस्ते, मी प्रशांत चंद्रकांत भागवत. माझा गोठा आज तुम्हाला मी दाखवतोय खिलार चॅनलच्या माध्यमातून. आज माझा गोठा कशा पद्धतीने नियोजन असतं ते मी दाखवतोय. प्रथमतः आता गोठा माझा ही माती टाकलेली आहे. ही माती आम्ही डोंगराची चुनखडीची माती आहे. अख्खा पाऊस काळा यामध्येच बैल होती आमची. एक 8 दिवसाला त्याला आम्ही थोडंसं फन्न, मग एखाद्या कुस्तीचा कसा आखाडा असतो तसं बैलांना वॉर्मअप होण्यासाठी, बैल जी आपली मस्ती करण्यासाठी, बैलांना फ्रेशपणा राहण्यासाठी एक साईडनी माती टाकलेली आहे. सगळं संपूर्ण गोठात म्हणजे पूर्ण मातीत बैल एकदम आरामदायक आल्हाददायक बसतील. आता मातीमुळं बैलांचा कुठंही जो आपण म्हणतो ना इथं म्हणजे कधी जखम होणार नाही, हिथं कधी जखम होणार नाही. आता आमची ही जुनी बैलं पण पहा की त्यांच्या घोट्यांना अजिबात जखमा नाही आहेत. मातीवर बसल्यामुळं त्यांचं एक प्रकारचं चांगल्या प्रकारचा व्यायाम. कोब्यावर जी बैलांना त्रास होतो उठायला आणि जी शर्यतीची बैलं असतात हिथून माग आपण मातीमध्ये किंवा शेणानी सारवलेल्या गोठ्यामध्ये, भुईनी चोपलेल्या गोठ्यामध्ये आपली बैलं बांधत आलेलं आहेत. तर ही संपूर्ण आमची आज बैलांना जो फ्रेशपणा आहे, जो बैलांचा जो एक प्रकारचं मस्ती जे म्हणतो आपण, त्यांना पण तालमीत आल्यासारखं वाटतं. आम्ही गोठ्याची रचना करत असताना आपला मावळ तालुका खूप पाऊस आणि थंडी असं दोन्ही गोष्टीचं प्रतीक आहे. त्यानुसार पाऊस काळात आपल्या जनावरांना काटा येतो, थंडीत देखील काटा येतो. गोठ्याची साधारण सेंटरला हाईट 12 फूट आहे, साईडला हाईट 9.5 फूट आहे आणि गोठ्याची रुंदी ही 23 फूट आहे. 23 फुटामध्ये 2 फुटाची गवण केलेली आहे. या 2 फुटाच्या गवणीमध्ये असा गोल कर्व दिलेला आहे. ज्या अनुषंगाने जी वैरण आहे किंवा कुटी आहे ती जसं जसं बैल खातो तशी ती एकत्र जमा होते आणि ज्या टायमाला खाण्यानंतर फक्त झाडू मारला तरी गोठा दावण क्लीन होते. दोन्ही खुट्यामधलं दावणीतलं गवणीतलं अंतर साधारणतः 7 फूट ठेवलेलं आहे. आम्ही 7 फुटामध्ये एकदम व्यवस्थित बैल बसतो आणि गव्हाणीचं भिंतीचं अंतर साधारणपणे 10.5 फूट आहे. म्हणजे 23 फुटामध्ये 2 फुटाची गव्हाण गेली, 21 फूट राहतात आणि 21 फुटामध्ये तिकडे 10.5 फूट तिकडे 10.5 फूट असं गोठ्याचं नियोजन केलेलं आहे. 10.5 फुटामध्ये बैलाच्या मागून शेण ओढणं किंवा चारा टाकायला जाणं, बैल लात मारणं असं काही कोणती गोष्ट होत नाही. आता आपण पहिलं पाहिलंच आहे बैलांच्या मागं गेलं तरी भरपूर जागा असते आणि ह्या साईडला भुई केलेली आम्ही मुरुम टाकून त्याच्यावर शेण सारा टाकून नॅचरल जुन्या पद्धतीतच, फक्त जिथं स्वच्छता असेल तिथं लक्ष्मी नांदते तशी ही गोठ्यात स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. स्वच्छता नसेल तर आजार पण बळावतात, बैल फ्रेश राहत नाही, बैलांचं खाणं पिणं कमी होतं. तुम्ही जेवढी स्वच्छ ठेवसाल एक 15 दिवसाला तरी बैलं धुता आली पाहिजे, 10 दिवसाला 8 दिवसाला जसा वेळ मिळेल तसं. फक्त त्यांना निगा राखणं हे शेतकऱ्याचं पहिलं काम आहे आणि जी वैरण आपण देतो ती गवण देखील स्वच्छ पाहिजे, 2 टाईम ती पुसली झाडली पाहिजे आणि त्या पद्धतीने आता ही गवण स्वच्छ आहे. परत संध्याकाळी कुटी टाकायची, आधी एकदा स्वच्छ करून घ्यायची मग कुटी टाकायची किंवा जे काही रतीप द्यायचं तो द्यायचा अशा पद्धतीने नियोजन आम्ही केलेलं आहे. फॅन लावलेले आहेत, फॅन अशासाठी की आता डास असतात किंवा कधी कधी असं वाटतं आपल्याला गोठा असा उबदार आहे मग थोडंसं जरा हवा खेळती राहावी म्हणून फॅन लावलेले आहेत, ट्यूबलाईट आहेत. आम्ही असं नियोजन करतो सकाळी 7 वाजता बैलं, समजा आत्ता इथं बैलं बांधलेली आहेत आणि आत्ता कुटी खाल्लेली आहेत, संध्याकाळी बैलं ह्या बाजूला घेतो म्हणजे ती बाजू सुकली जाते आणि बैलं ह्या बाजूला येतात. दुसऱ्या दिवशी सकाळी वैरण खाल्ल्यानंतर बैलं बाहेर उन्हामध्ये घेतो, उन्हामध्ये 11-11:30 उन्हात असतात, उन्हात त्यांना पाणी वगैरे पाजलं की पाणी पाजून परत आत घेतली जातात. थोडेसे मध्ये बांबू का दिलेले आहेत की एकमेकांना बैल चिटकू नये. कधी कधी काय होतं बैल थोडंसं अंडेल गोरे असतात, एकमेकांना चाटतात, बैलांचा जो राग असतो तो कमी होतो. थोडंसं मध्ये डिस्टन्स मेंटेन करण्यासाठी बांबू ठेवलेले आहे, त्याचा काही त्रास नाही किंवा अडचण नाही. बैलांना एकदम नॅचरल पद्धतीने जेवढं ठेवता येईल, जेवढं आपण त्यांना नॅचरल फूड देऊ म्हणजे कडबा देऊ, हिरवा चारा देऊ, मका देऊ, बैलं आपली जेवढी वेळेत खाणं करतील, पिणं करतील, पाणी पितील तेवढी बैलं फ्रेश राहतील. आता थंडीच्या दिवसात शक्यतो पाणी कमी पितात, त्या पद्धतीने आपण खाण्याचं वैरणीचं रतिबाचं नियोजन केलं पाहिजे आणि आता शर्यती चालू होतील
शर्यती चालू झाल्या तर सकाळी आपण सहाला बैल भरतो का सातला बैल भरतो, त्या पद्धतीने आपण बैलांचं नियोजन जे आहे की आदल्या दिवशी त्यांना कमी चारा टाकतो, सकाळी समजा दुसऱ्या दिवशी 4 वाजता बैल पळायची असेल तर सकाळी पण त्यांना थोडी वैरण खाऊन दिली पाहिजे, पाणी पिलं पाहिजे, कारण की गॅप भरपूर असतो, कधी कधी दिवसभर घाटात बैलांना राहावं लागतं, मग घाटात आवाज आणि बैल कधी वैरण खात नाही, घाटात गेलं की तो त्याच्या पवित्रत असतो, जोपर्यंत बैल गोठ्यात येतोपर्यंतच त्याचं खाणं पिणं असतं, तुम्ही घाटात त्याला पाणी जरी बादली ठेवली तर काही काही जनावरं दिवस पाणी पित नाही आणि वैरण खात नाही, त्यामुळे त्यांच्या पोटात पण थोडा आहार पाहिजे, हलका पाहिजे की वैरण आपण कातरून टाकली पाहिजे की त्यांचं सर्क्युलेशन डायजेशन लवकर फास्ट होईल, किंवा हिरवी मक्का कापून टाकली पाहिजे, बैल सकाळचं जे पोटातलं आहे घाटात जासपर्यंत मोकळं झालं पाहिजे, त्यांचं शरीर हलकं झालं पाहिजे पाळण्याच्या पद्धतीने, आणि ते आपल्या टायमिंगनुसार नियोजन करणं गरजेचं आहे. मी प्रशांत चंद्रकांत भागवत, प्रथमतः खिल्लार महाराष्ट्राची शान या यूट्यूब चॅनलचं मी धन्यवाद देतो की या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला खरोखर जी शेतकऱ्यांचा छंद आणि शेतकऱ्यांची जी अस्मिता आहे बैलगाडा आणि बैल, आज खिल्लार म्हणलं तर आपण अशा खोंडाचं उदाहरण घेतो की खिल्लार म्हणजे काय, तर अशी खोंड जातीवंत खोंड आज दिसणं कमी झालेलं आहे, आज आपलं गोधनाचा ऱ्हास होत चाललेला आहे, आणि हे गोधन वाढवण्यासाठी नवीन पिढीला, म्हणजे आज जी इंग्लिश मिडियममध्ये जातात त्यांना खिल्लार काय, कोसा खिल्लार काय, किंवा गावठी काय, ह्याचं मार्गदर्शन होण्यासाठी आपलं चॅनल खूप लाभदायक आहे की नवीन पिढीला देखील या खिल्लारच्या माध्यमातून आणि खरोखर बैलगाड्याची यशोगाथा जी महाराष्ट्रातल्या जनतेपुढं ज्यांनी पोचवली असेल तर ते खिल्लार चॅनल, आणि या खिल्लार चॅनलचा मी प्रथमतः आभार व्यक्त करतो की तुम्ही गोधन आणि गोधनाची माहिती पूर्ण महाराष्ट्रभर पोचवत आहे आणि त्याद्वारे या खिल्लारचं संगोपन वाढेल अशी मी देखील आशा व्यक्त करतो, आणि शेतकऱ्यांची खरोखर तुम्हाला देखील आम्ही धन्यवाद देतो शेतकऱ्यांच्या वतीने की तुमचा हा प्रसार अविरतपणे चालू राहू द्या आणि शेतकऱ्यांचं आणि गोदानांचं वाढ होऊ द्या, शेतकऱ्यांना त्यातून कुठं आर्थिक लाभ होईल अशी आशा व्यक्त करतो आणि तुम्हाला देखील शुभेच्छा. खिल्लार महाराष्ट्राची शान, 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 खिल्लार महाराष्ट्र